हाय नमस्कार, मी सुप्रिया. सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पीठ न आंबवता एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसा कसा बनवायचा आणि त्याचबरोबर चटणी याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा आपल्याला वरईचे तांदूळ लागणार आहे आणि हे एक वाटी हे वरईचे तांदूळ मी जवळपास 6 ते 7 तास भिजत ठेवलेले होते. आपल्याला त्याचबरोबर एक मोठा चमचा साबुदाणा लागणार आहे आणि हा साबुदाणा सुद्धा भिजत ठेवलेला होता. तुम्ही पाहू शकता मस्त असा फुलला गेलेला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला वरईचे जे तांदूळ आहेत ते एका मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून घेऊयात आणि ते आपल्याला वाटून घ्यायचे आहे. दोन्ही आपल्याला सेपरेट वाटायचे आहे, कारण साबुदाणा चिकट असतो त्यामुळे तो वाटण्यासाठी टाइम लागतो. आणि हे तांदूळ मी आता वाटून घेतलेला आहे थोडंसं पाणी टाकून आणि पाहू शकता एकदम मस्त मऊसूद अशी पेस्ट झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊ. साबुदाणा पहिल्यांदा कोरडा वाटून घ्यायचा आहे, कारण जर पाणी टाकून वाटला तर तो पटकन वाटला जाणार नाही, म्हणून पहिल्यांदा कोरडा वाटून घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकून याची सुद्धा एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊयात. आता जर तुम्ही चटणी वगैरे बनवणार नसाल तर साबुदाणा वाटतानाच याच्यामध्ये 1 ते 2 हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि ती वाटायची आहे, म्हणजे एकदम तिखट असा आपला हा डोसा तयार होईल. आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता थोडीशी घट्टसर आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आपण घावण्यांसाठी बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ बनवायचं आहे आणि डोशापेक्षा थोडंसं पातळ. आता आपण हे 20 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत चटणी बनवून घेऊयात. या ठिकाणी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते सुद्धा एकदम लो फ्लेमवर खरपूस भाजून घेतले आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ आणि थोडंसं पाणी टाकून याची सुद्धा स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊयात. जर तुम्ही उपवासासाठी कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली तरी चालेल. आता ही पेस्ट तयार झालेली आहे, म्हणजे आपली चटणी तयार आहे. एका वाटीमध्ये आपण काढून घेऊयात. आणि जर उपवासासाठी जिरं खात असाल तर यावर जिरेची फोडणी देऊन मिक्स करून घ्यायची आणि चटणी या ठिकाणी रेडी आहे. आता जवळपास 20 मिनिट होऊन गेलेले आहेत आणि मी एक डोशाचा तवा घेतलेला आहे, छान तापून घेतलाय आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं म्हणजे टेम्परेचर त्याचं मेंटेन होईल. आता यावर आपण डोस्याचं बॅटर ओतून घेऊयात. तुम्हाला हवे ते प्रमाणे, म्हणजे जर मोठा हवा असेल तर मोठा करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता पीठ न आंबवता एकदम परफेक्ट अशी जाळी तयार झालेली आहे आणि मस्तपैकी आपला डोसा तयार आहे. आता तुम्ही तूप किंवा तेलाने साईडनी वापरू शकता आणि पाहू शकता एकदम मस्त, अजिबात चिटकत नाही तव्याला, एकदम पटकन पलटला जातो. मस्त तयार झालेला आहे आपला जाळीदार असा उपवासाचा डोसा. आणि तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आता आपण बाकीचे सुद्धा बनवून घेऊयात. एकदम मऊ लुसलुशीत होतो आणि असा कडक चिवटही होत नाही. तयार एकदम मस्त असा उपवासाचा आपला वरईच्या तांदळापासून केला जाणारा डोसा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि याचबरोबर आपली ही चटपटीत अशी चटणी, मस्त असा हा कॉम्बो तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा.